आजचा हा खास शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वांसाठी ह्या परब किचन मसाल्यांसाठी। ज्या वेळेला हा मसाला तुम्ही ऑर्डर करता त्यानंतर तुम्हाला काय करायचं ठाऊक आहे? हा मसाला ह्या पॅकेटमध्ये न ठेवता ह्याला एअर टाईट हवाबंद चिनी माती किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवा, जेणेकरून हा मसाला वर्षभर असाच राहील। म्हणजे त्याचा रंग, चव, ताजेपणा कमी होणार नाही। नाहीतर काय होतं, जर तुम्ही एअरटाईट बरणीमध्ये व्यवस्थित स्टोअर करून नाही ठेवला तर कालांतराने ह्याचा कलर उडायला लागतो, चवीमध्ये पण फरक पडतो। म्हणून जर तुम्हाला वर्षभर ह्या मसाल्याची अशीच चव हवी असेल तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या। आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची टिप म्हणजे ह्याला ओला चमचा किंवा ओला हात चुकूनही लावू नका। ज्या वेळेला तुम्हाला हा मसाला काढायचा असेल तेव्हा कोरड्या चमच्याने तुम्ही जेवढा हवा असेल तेवढा मसाला काढून घ्या आणि नंतर परत ह्याला एअरटाईट व्यवस्थित हवाबंद बरणीमध्ये बंद करून ठेवून द्या। ज्या ठिकाणी ओलावा येणार नाही अशा ठिकाणी हा मसाला स्टोअर करून ठेवायचा। आणि तिसरी महत्वाची टिप म्हणजे बहुतेक जण काय करतात, हा मसाला कोणतेही मसाले आणले मार्केटमधून की ते फ्रीज मध्ये स्टोअर करतात। पण असं चुकूनही करू नका, कारण फ्रीजला असतो ओलावा, त्याचा ओलावा ह्या मसाल्याला लागतो आणि मसाल्याला ओलावा लागला की मसाला हमखास खराब होतोच होतो। त्यामुळे पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही मसाले ऑर्डर कराल तर ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा। आणि जर तुम्हाला परब किचनच्या मसाल्यासाठी एक स्पेशल टिप हवी असेल तर ती टिप अशी आहे की हा ताजा कुटलेला मसाला असल्यामुळे त्याचा तिखटपणा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। जर जास्त तिखट हवा असेल तर जास्त वापरा, कमी तिखट हवा असेल तर कमी वापरा। कारण मसाले हे तुमच्या वापरण्यावर सुद्धा आहे। कारण जर तुम्ही कांद्या खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये हा मसाला घालत असाल वाटणामध्ये तर ह्याची चव वेगळी येणार, आणि नुसतंच खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये किंवा नुसतंच कांद्या खोबऱ्यामध्ये हा मसाला वापरत असाल तर ह्याची चव वेगळी लागणार। अशाच प्रकारे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। आणि परब किचनचा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो, तो नक्की ऑर्डर करा। धन्यवाद।